हॅलो अँड नमस्कार ऑल ऑफ यू. माझं नाव मंगेश खिलारी. मी सुकेवाडी येथील गावाचा आहे आणि अहमदनगर जिल्हा. माझं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळा शुकेवाडी येथे झालं आणि त्यानंतर मी 10वीपर्यंत माझं शिक्षण आहे ते गावातच शुक्लेश्वर विद्यालयामध्ये कंप्लीट केलं. त्यानंतर 11वी-12वी मी ग्रॅज्युएशन 11वी-12वी मी सायन्समध्ये कंप्लीट केलं संगमनेर कॉलेजमध्ये. एक माझी जर्नी थोडी स्ट्रक्चरल फॉर्मॅटमध्ये मानताना मी सुकेवाडी ते पुणे टू दिल्ली कसा प्रवास झाला हे थोडक्यात सांगतो. गावातच असताना माझ्या वडिलांचं म्हणजे एक बेसिक बॅकग्राऊंड सांगतो. वडिलांनी शिकवलं, आई वडिलांनी शिकवलं मला. वडील चहाची टपरी चालवतात गावामध्ये आणि आई बिडी बांधते आणि दोघांच्या पैशातूनच घर चालायचं. आणि तिने दोघांनी स्वप्न बघितलं की मुलांना शिकवून काहीतरी बनवायचं, काहीतरी मोठं बनवायचं, दोघांचं ध्येय होतं. आणि गावाकडे अशी संकल्पना असते की कोणी बिडी बांधत असलं तर त्यांच्या मुलांना किंवा त्यांच्या मुलींना बिडी बांधायला सांगतात, म्हणजे शिकवतात. पण माझ्या आईनं आम्हाला शिकवलंच नाही. म्हणजे तिचा एवढी एज्युकेशनली डिटरमाइन होती की आम्हाला एज्युकेटेड बघण्यासाठी. तिने आम्हाला बिडीला हातसुद्धा लावून दिला आणि 4थी-5वीपासूनच आमच्या हातात पाटी पेन्सिल दिली. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचा धन्यवाद मानतो त्या त्यांनी मला इथपर्यंत शिकवलं आणि त्यांचे आशीर्वाद घेतो. सुकेवाडीतच असताना माझं जवळ 12वीपर्यंत शिक्षण मी गावातच कंप्लीट केलं आणि 13वीला ठरवलं की पुण्यात जाऊन शिकावं. पण फायनान्शियल कंडिशन तेव्हा वाईट होती, त्यामुळे म्हटलं गावातच 1 वर्ष गावातच तयारी करूया. पुण्यात आलो, NCERT घेतल्या आणि गावाकडे गेलो आणि पुण्यातच म्हणजे गावाकडेच तयारी सुरू झाली. अभ्यासाला वेळ मिळत नव्हता. मग थोडं काय बाबांसोबत दुकानावर जायचो. मग शर्टाला इन करून शर्टाच्या आत NCERT घालायचो आणि तशीच दुकानं वाचायला घेऊन जायचो. तसाच 1 वर्षभर अभ्यास केला गावी. नंतर 1 वर्ष बघता बघता जाधव सरांचे व्हिडिओ बघायला लागलो की पॉलिटिकल सायन्स खूप चांगले शिकवतात आणि एक मनात होतंच की पुण्यात जाऊन शिकावं, कारण गावाकडे रिसोर्सेस खूप कमी असतात. त्यामुळे मग पुण्यात जाण्याचा ध्येय घेतला आणि वडिलांनी मदत केली, आईवडिलांनी साथ दिली. पुण्यात आलो, युनिक अकॅडमी जॉईन केली आणि पहिल्याच दिवशी जाधव सरांना भेटलो, कारण फी माझ्याकडे देण्यासाठी अजिबात नव्हती. जाधव सरांनी खरंच खूप मदत केली मला तेव्हा आणि मॅनेजमेंटशी बोलून मला ऑलमोस्ट 50% कन्सेशन दिलं आणि त्यामुळे मी ते युनिक अकॅडमीमध्ये शिकू शकलो आणि तिथेच माझ्यावाला UPSCचा प्रवास सुरू झाला. तिथं तयारी करत असताना माझीवाली प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू सगळी तिथंच तयारी झाली युनिक अकॅडमीमध्ये. आणि जवळपास सगळे शिक्षक इन्क्लुडिंग प्रवीण चव्हाण सर, जवाद काजी सर, जाधव सर, सर्वांनी एवढी मदत केली की प्रत्येक क्षणी मला असं कोणी वाटून नाही दिलं की माझ्यासोबत कोणी नाही आहे. आणि अक्षरशः एवढं 3-4 वर्षामध्ये माझे आईवडील सुद्धा मला कधी भेटायला आले नव्हते, कारण घरीच एवढं काम होतं त्यांना येता पण नाही आलं. मी यावेळेस यांनीच मला सगळी मदत केली. प्री आणि मेन्स करत असताना मी युनिक अकॅडमीमध्ये एक छोटीशी रूम होते, तिथं सगळ्या टेस्ट सिरीज मेन्स आणि प्रीच्या सगळ्या तिथं त्या एका खोलीमध्ये लावून जाऊन द्यायचो. एकटाच जायचो कारण कोणी नसायचं तिथं आणि त्या सगळ्या टेस्ट सिरीज मी तिथं लिहिण्यामुळे आणि तिथंच जमा करायचो सरांकडे चेक करण्यासाठी. आणि सर मला इंडिव्हिज्युअली सगळा फीडबॅक द्यायचे, त्यामुळे मला इतका चांगला सपोर्ट भेटला की सर स्वतः मला मदत करण्यासाठी होती. मला खूप अभिमान वाटायचा त्यावेळेस आणि त्यावेळेस मी हे करू शकलो, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद. पुण्यात आल्यानंतर नक्कीच थोडे चॅलेंजेस होते, कारण गावाकडून सडन एखाद्या शहरामध्ये येणं खूप चॅलेंजिंग होतं आणि 3-4 गोष्टी चॅलेंजिंग वाटल्या मला. पहिलं म्हणजे फायनान्शियल कंडिशन थोडी वाईट होती, त्यामुळे मग फायनान्शियली कसं मोबिलाइज करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावाकडून आल्यामुळे इंग्लिश बोलण्याचं खूप भीती वाटायची. पुण्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा क्लासला शिरलो, मुलं क्वेश्चन विचारायची इंग्लिशमध्ये, मला काहीच कळेना. मी जवळपास वर्षभर कधी शिक्षकांना कधी क्वेश्चन विचारले नाही, कारण भीतीच तेवढी ती न्यूनगंड असतो ना आपल्याकडे, गावाकडून येतो आणि शहरामध्ये शिकायला जातो. पण सरांनी तरी मला मदत केली पूर्ण पॉलिटिकल सायन्स शिकण्यासाठी. प्रवीण चव्हाण सरांनी पॉलिटिक्स शिकण्यासाठी, त्याबाबत सगळ्यांचे धन्यवाद त्यासाठी. आणि दुसरे चॅलेंजेस असे होते की कोणी मदतीला कोणी नव्हतं सध्या तरी. गावात कोणी म्हणजे शहरामध्ये कोणी पाहुणे नव्हते, कोणी वडील म्हणजे आईवडील गावाकडे होते, मदतीसाठी कोणी नव्हतं. मग मित्रांची साथ खूप चांगली भेटली आणि ते मित्रांची खूप धन्यवाद यासाठी. आणि त्यानंतर पुणे टू दिल्ली हा एक प्रवास वेगळाच होता माझ्यासाठी, कारण तो जेव्हा मी मेन्स पास झालो लास्ट इयरला, तेव्हा मला इतके कॉन्टॅक्ट्स मिळाले की म्हणजे जवळपास खूप ऑफिसर्स त्यावेळेस भेटले, खूप शिक्षक त्यावेळेस भेटले. अक्षरशः नवीनच जग बघायला भेटलं, कारण मी तोपर्यंत जवळपास आयसोलेट होतो, मित्रही नव्हते त्यावेळेस तोपर्यंत. त्यानंतर मित्र झाले, त्यावेळेस शिक्षक मिळाले. तो इंटरव्ह्यूचा एक्सपिरियन्स खूप नवीन होता माझ्यासाठी, एकदम ट्रान्सफॉर्म करून टाकली माझी जिंदगी त्यावेळेस. आणि त्यावेळेस प्रवीण चव्हाण सर, जाधव सर यांनी एवढी मदत केली की जवळपास मला ती तिकीट सुद्धा माहीत नव्हते नेमकी इंटरव्ह्यूला कसं जायचं, काय करायचं नेमकी. त्याबाबत त्यांनी खूप मदत केली आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी माझ्याकडून निखरून घेतल्या. त्याबाबत प्रवीण चव्हाण सर आणि जाधव सरांचं दोघांचंही धन्यवाद त्यासाठी.
आणि जेव्हा रिझल्ट लागला यावर्षी, लास्ट इयरला माझं 2 मार्कावरून रँक राहून गेली, पण यावेळेस फॉर्च्युनेटली मला 396 रँक मिळाली. आणि मला आनंद वाटतो की यावेळेस मी सगळे स्टेजेस इंग्लिशमध्ये कंप्लीट केलं, की गावातून जी इंग्लिशला भीती वाटते, गावाकडे अभिमान वाटतो की आमच्या गावातून कोणीतरी एक ऑफिसर झाला, एक इंग्लिशमध्ये लिहून परीक्षा झाली. आणि जेव्हा मी 2 दिवसापूर्वी गावीकडे गेलो, गावाकडली अक्षरशः लोक गावाने कधी गावाला अजून UPSC सुद्धा असते ते सुद्धा माहिती नाही जवळपास 90% लोकांना. आणि गावाला अशा वेळेस एक नवीन ऑफिसर भेटतो, त्यांची सुद्धा मान उंचावली. अक्षरशः त्या सत्कार समारंभी गावातील सगळे लोक जवळपास रडत होते अक्षरशः तिथं. तो मला एक वेगळाच अनुभव होता त्यावेळेस. आणि त्यांच्यातला एक माणूस कुठं नॅशनल सर्व्हिसमध्ये जातो, एक आपल्या सुखवाडीला एक रिप्रेझेंट करणारे, आपल्या भारताला रिप्रेझेंट करणारे, तो खूप आनंदाची बाब होती माझ्यासाठी ती. आणि जेव्हा रिझल्ट लागला, एक नवीनच जग उभं राहिलं की अक्षरशः मी एक रातोरात सेलिब्रिटी झालं टाईप झालं अक्षरशः. सगळे न्यूज चॅनल सगळे माझ्याकडे आले, माझ्या घरी गेले. आईवडिलांनी कधी न्यूज चॅनलच बघितलेले नव्हते. आणि अक्षरशः आई रडायला लागले, आईला काहीच कळलं नाही काय बोलावं त्यांच्यासमोर. ते त्यांनी मॅनेज केलं बरोबर त्याला वगैरे. तसं जर्नी सुरू झाली होती आमची त्या वेळेस. आणि एक नवीनच आता सध्या एक नवीन टर्न मिळाला आम्हाला, एक प्रकारे सर्व्हिसमध्ये आलो मी, एक नवीनच टर्न मिळाला. सगळीकडे गावातील सगळे लोक घरी यायला लागली, अक्षरशः एक नवीन स्वरूपच मिळालं आम्हाला ते. आणि काही गोष्टी शिकायला मिळाल्या परत सर्व्हिसेसमधून, की देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि काही रिसोर्स जरी नसले तरी कोणी ना कोणी साथ द्यायला नक्कीच असतं. त्यामुळे मागं पडू नका, जिद्दीला कमीच मागं थांबू नका. आणि आपल्या मुलांना सुद्धा सगळ्यांनी शिकवा, पालकांनी सुद्धा, कारण तेच एज्युकेशन आमच्या वडिलांनी सांगितलं की एज्युकेशन आपल्याला दुसरा पर्याय नाही. शेवटी छोटी होती त्याच्यामुळे शेतीमध्ये काही करायलाच नव्हतं, त्यामुळे शेतीमध्ये मला हातभार लावून दिला त्यांनी, पूर्णपणे एज्युकेशनच करायला लावलं. त्यामुळं त्यांच्यामुळे आज मी इथे येऊ शकलो. आज जे काही त्यांच्यामुळेच आहे. आणि जवळ काय सांगणार आहे ते आता तुम्हाला, पहिल्यांदाच एक एवढं सगळं पब्लिक समोर बोलतोय, अक्षरशः बोलताना मला म्हणजे थोडं भीतीच जाणवू राहिली, एवढं पब्लिक समोर बोलते म्हणजे. आणि ट्रान्सफॉर्मिंग जर्नी होती, नक्कीच ही ट्रान्सफॉर्मिंग जर्नी होती माझ्यासाठी. आणि आज जेव्हा मी नॅशनल सर्व्हिसेसमध्ये जातोय, एक नक्कीच एक पोझिशन ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आहे माझ्यासाठी आणि माझ्या आईवडिलांसाठी. आणि नक्कीच ती रिस्पॉन्सिबिलिटी मी चांगलीच निभावण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व्हिसमध्ये सुद्धा कॉन्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न करेल. आणि थँक्यू फॉर ऑल द युनिक अकॅडमी टीचर्स अँड ऑल द गेस्ट हिअर फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी फॉर काइंड ऑफ representing this whole journey. Thank you very much, sir.